हे घे. आज दारावरतीच मासेवालो इल्लेलो तर त्याच्याकडे मी मासे घेतलंय. बांगडे पेडवे बांगडे आणि पेडवे गावलेत. चल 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 ये. बांगडे गावलेले असल्यामुळे आज मी ठरवलंय हळदीच्या पानातलं मोठलो करूचं. तर मी हैसर हळदीची पानं काढू गेलेला असय. आणि आता मी मासे सुटी करून घेतले. बोको माझं वाट बघता कधी एकदा टकले घालतंय म्हणून. आज माका जे पेडवे गावलेले असत ना ते बांगड्या एवढे मोठे पेडवे गावलेले असत. आता मी बांगडे साफ करून घेतोय. हे बांगड्यांचे बारके तुकडे करून घ्यायचे मोठल्यासाठी. सगळे मासे स्वच्छ धुवून घेतले आहे सर मी. आणि सगळे वेगवेगळे काढून त्यांना मीठ लावून घेतले. कातून खोबरं घेतलेलं असे मी आहे सर. अर्धो कांदो घेतलेलो असय. बारीक चिरून आला घेतलाय. आणि तिखटपणासाठी हैसर हिरवे मिरचे घेतलेले असे. जेवढा आला असा तेवढीच लसूण घातलेली असय. आणि बरी चपकोभर म्हणजे मूठभर एवढी अशी कोथिंबीर घालतोय. कोथिंबीर, कांदो, आला, लसूण आणि मिरची सगळं आतमध्ये घालून घ्यायचं मिक्सरात. आता मी मिरी घालतोय आतमध्ये. 2 चमचे भरून मी असं धणे घातलेले असय. हळद घातलेली असा. आणि 1 आवळोभर अशी चिंच घेतलेली असा मी हैसर. हे सगळं आपणाक वाटून घ्यायचं असा. वाटप बारीक होण्यासाठी थोडासा पाणी घालून घेतलंय मी. हे सगळा वाटप बारीक झाला ना की आतमध्ये नंतर सगळ्यात शेवटी खोबरा घालायचा. आणि हे एकदम बारीक नाही करायचं, नुसतं खसखस लावून घ्यायचा. आणि ह्याच्यात मी जेवढा वाटपाक हवाय तेवढाच मीठ घालतलंय. कारण माशांका आपण मीठ लावलेलं असा. अशा पद्धतीने थोडासा जाडसर असा या वाटप आपला बनवून तयार झालेला असा. आता एका भांड्यात हे सगळे मासे मी काढून घेतलेले असय. आणि ते का सगळे घेऊन मसालो लावून घ्यायचो. मिक्सर धुवून जर पाणी घालून ठेवतलो ना तर एका वाटीत ओतून ठेवतलं. ह्यानंतर आपणाक लागतला असा. इकडे मी 10-1 तिरफळा घेतलेली असं. ही थोडीशी चेचून घ्यायची.
कढईत मी 1 चमचाभर तेल घालते आणि तेलाच्या वरती हळदीची पानं ही मांडून घेते. हे जे मसाले लावलेले बांगडे असतात ना, हे सगळे व्यवस्थित असे हळदीच्या पाण्यावर घालून घेते. आणि अशा पद्धतीने हळदीची पानं ही बंद करून घेऊया. आणि वरती मी वाटी उपडी ठेवते. मिक्सर धुवून जर पाणी घेतलेलं ना, तर सगळा वरती ओतून झाकण ठेवलेलं असे. जोपर्यंत बांगड्याचं मोठलं शिजतं तोपर्यंत हे सर मी पेडव्यांक हळद आणि तिखट, हे पेडवे धुवून घेतलंय मी, मीठ लावलेले होते ते, त्यांका हळद आणि तिखट लावून घेतलंय आणि हो आगळ लावतोय ते का. हयसर मी रवा आणि तांदळाचं पीठ एकत्र करून घेतलेलं आहे. माशांक लाव व्यवस्थित असं दोन्ही बाजूसून लावून घेतलेलं आहे. हे साईडचं सगळं पाणी आटलेलं असं बघा. मंद आचेवरतीच शिजव हे बांगडे, म्हणजे व्यवस्थित असे शिजतात ते. पूर्ण सगळं झाल्यानंतर हे असेच थोडा वेळ झाकून ठेवायचे लागतात. मी तुमका हे उघडून दाखवते. हे बघा मस्तपैकी आपलं मोठलं बनवून तयार झालेलं असा. हे बघा बांगडे पण शिजलेले असत. आता मी पेडवे भाजून घेते. तेल व्यवस्थित गरम झाला ना की आतमध्ये मग पेडवे घालायचे, म्हणजे पटापट असे मासे भाजून येतात. दोन्ही बाजूसून व्यवस्थित असे पेडवे भाजून झाल्यानंतर मी काढून घेतलेले असे आणि ह्याचं माझं जेवण बनवून तयार झालेलं असा. गरमागरम असं हे मोठलं बांगड्याचं. हे का हळदीच्या पानातली बांगड्याचं सुक्या किंवा हिरव्या वाटपातील बांगड्याचं सुक्या पण म्हणतात. हे का सोलकढी कशी बनवायची ही मागच्या व्हिडिओत मी दाखवलेलं असे. मस्तपैकी जाडसर अशी ही सोलकढी, गरमागरम गावठी तांदळाचं भात आणि भाजलेले पेडवे. आजचं माझं हे जेवण बनवून तयार झालेलं असा. असाच चमचमीत खावा, सुशेगात रवा आणि माझ्या व्हिडिओक लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. थँक्यू.